वेलकम टू शीतल्स रेसिपी। रोजच्या जेवणामध्ये आपण एकतरी रस्सा भाजी करतो। आज आपण अशीच एक रस्सा भाजीचा प्रकार पाहणार आहोत। ती करायला अगदी सोपी आहे, अगदी कमी वेळात होते आणि चवीला तर अगदी मस्त लागते। चला तर मग ही मस्त अशी रस्सा भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी पाहूया। आज आपण हुलग्याची अगदी मस्त अशी रस्सा भाजी बनवणार आहोत। इथे मी हुलगे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते। अगदी छान हे भिजलेले आहेत, अगदी मऊसूद असे हे हुलगे झालेले आहेत। आता यासाठी आपल्याला खूप जास्त वाटण करायचं नाहीये। अगदी थोडेसे 7-8 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आल्याचा तुकडा, नंतर थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा चमचाभर जिरे आपल्याला जाडसरच असं खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचे आहेत। यामुळे या भाजीला अगदी छान टेस्ट लागते आणि अगदी कमी वेळामध्ये झटपट ही भाजी तयार होते। आपलं हे वाटण तयार झालं की इथं मी बारीक चिरलेला एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे। आता ही भाजी आपल्याला डायरेक्ट कुकरमध्ये करायची आहे, त्यामुळे कुकरमध्ये तेल टाकले। तेल गरम झालं की यामध्ये मोहरी, कढीपत्त्याची पानं टाकून घेतली। त्यानंतर आपण बारीक चिरलेला जो कांदा आहे तो टाकून घ्यायचा आणि आपण जे वाटून घेतलेला आहे फक्त आलं आणि लसूण आणि कोथिंबीर आहे, हे आपण या मिश्रणामध्ये टाकायचं आणि कांदा आणि हे जे वाटण आहे हे थोडंसं तांबूस रंगापर्यंत आपण परतून घेतलेलं आहे। कांदा थोडासा परतून झाला की यामध्ये आता टोमॅटो टाकून घ्यायचा। टोमॅटो ही आपल्याला छान 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे। टोमॅटो परतून झालं की यामध्ये मी आता एक छोटा चमचा काळा मसाला वापरत आहे। हा घरगुती कांदा लसूण मसाला आहे, तो टाकलाय। त्यानंतर थोडीशी हळद टाकली आणि इथं मी 1 चमचाभर काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली। यामुळे कोणत्याही भाजीला अगदी छान असा रंग येतो। यामध्ये आता अगदी चमचाभर पाणी टाकून घ्यायचं आणि यावरती झाकण ठेवायचं आणि 2 मिनिटं हे मिश्रण छान आपल्याला शिजून घ्यायचं आहे। 2 मिनिटांनंतर ना अगदी टोमॅटो ही छान शिजलेले आहेत, मिश्रण हे अगदी मस्त एकजीव झालेलं आहे, आपले मसालेही छान असे शिजलेले आहेत। आता यामध्ये आपण जे भिजवलेले हुलगे आहेत ते टाकून घ्यायचे आणि ते व्यवस्थित आपल्याला यामध्ये मिक्स करायचे आणि 2 मिनिटं ह्या हुलग्यांना ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं। आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, नंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि या भाजीला आपल्याला जेवढा रस्सा करायचा आहे तेवढंच यामध्ये पाणी टाकायचं, कारण आपण कुकरमध्ये करत आहोत त्यामुळे खूप जास्त पाणी टाकू नका। जेवढा तुम्हाला रस्सा हवा आहे तेवढंच यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे। आता कुकरचं झाकण लावायचं आणि 2 शिट्ट्या आपल्याला याच्या करून घ्यायच्या आहेत। 2 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आणि कुकर थंड होऊ द्यायचा। पूर्णतः कुकर थंड झाला की आपण पाहूया आपली भाजी छान अशी झालेली आहे। आता यामधले हुलगेही पाहिजे, हुलगे जर शिजले नसतील तर पुन्हा एखादी शिट्टी तुम्ही करू शकता। आता पुन्हा आपण गॅस चालू करायचा, यामध्ये 1 चमचाभर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं, मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आणि ह्या भाजीला 1 उकळी आणायची आणि पुन्हा आपण गॅस बंद करायचा। आपली मस्त अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे। रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छान मस्त रेसिपी सोबत। तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा। ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद।